माजी आमदार तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा प्रभारी प्रमोद जठार सध्या रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहेत। चिपळूण पावससह रत्नागिरी शहरात प्रमोद जठार यांचा दौरा नियोजित आहे। आज 7 जानेवारी रोजी किरण उर्फ भैया सामंत यांचा वाढदिवस असून प्रमोद जठार हे भैया सामंत यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देणार का, अशा प्रश्नांची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे। खरं तर भाजपाकडून प्रमोद जठार तर शिंदे यांच्या शिवसेनेकडून मंत्री उदय सामंत यांचे बंधू भैया सामंत लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत। भैया यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भावी खासदार असे बॅनर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात झळकले असल्यानं राजकीय पटलावर अनेक चर्चांना उधाण आलंय। यात महत्त्वाचा भाग म्हणजे प्रमोद जठार हे देखील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्यानं आज भैया सामंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे दोन्ही नेते एकत्र येणार का, रत्नागिरीत या दोन्ही नेत्यांची भेट होणार का, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या। ब्युरो न्यूज कोकणशाही रत्नागिरी। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।